विचार आपण करतोय, नेमकं काय सुरू असणार, काय बंद असणार आणि कशा पद्धतीने याची अंमलबजावणी केली जाणार आहे? मुख्यतः गेल्या काही दिवसामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये डॉक्टरचा नंबर वाढतोय, तो झपाट्याने वाढत असल्यामुळे आणि त्याचा ग्रोथ रेट आठवड्याला फार जास्त असल्यामुळे ती साखळी ब्रेक करण्यासाठी पुन्हा नव्याने लॉकडाऊन करायचा निर्णय झाला आहे. त्याचं स्वरूप असं आहे, 13 तारखेपासून मध्यरात्रीपासून हा लॉकडाऊन 10 दिवसासाठी असेल, 23 किंवा संध्याकाळी रात्री 12 वाजेपर्यंत हा लॉकडाऊन राहील. यापैकी पहिले 5 दिवस 13 तारीखपासून तर 18 तारखेपर्यंत हा अतिशय कडक असेल. या काळामध्ये कुठल्याच प्रकारच्या दुकानांना परवानगी दिली जाणार नाही, केवळ दूध आणि औषधाची दुकानं आणि महत्त्वाच्या अत्यावश्यक सेवा जसे महापालिकेची सेवा आहे, ड्रेनेज आहे, टॉयलेट आहे किंवा रस्त्यांची स्वच्छता आहे, हे काम सुरू राहील. यानंतरच्या 5 दिवसामध्ये मात्र सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत अत्यावश्यक सेवाची दुकानं उघडी करायला परवानगी मिळेल. असा 2 टप्प्यामधला हा लॉकडाऊन एकत्रितरित्या सलग 10 दिवसांचा असेल. या कालावधीमध्ये पूर्वी पहिल्या लॉकडाऊनप्रमाणे ऑनलाईन पास देण्याची जी व्यवस्था आहे ते पोलीस कमिशनर करतील. महापालिकेमार्फत या संबंधात महापालिका क्षेत्रासाठीचे आदेश उद्या संध्याकाळपर्यंत निर्गमित होतील. सर, यामध्ये अत्यावश्यक सेवेमध्ये दूध असेल, दवाखाने असेल, त्याचबरोबर काय काय सुरू राहिले? फक्त मुख्यतः या 2 गोष्टी आज तरी समोर आहेत, याशिवाय भाजीपाला वगैरे काही असणार नाही सुरू. किराणा असेल, किराणा पण कदाचित पहिल्या 5 दिवसासाठी तरी चालू नसेल, कारण अत्यावश्यक सेवाचा दुसरा टप्पा जो आहे 10 ते 4 तो अत्यावश्यक सेवा म्हणून सुरू राहील. त्या काळात किराणाची दुकानं सुरू राहतील. 5 दिवस कडक एवढ्यासाठी आहे की हे आपल्याला लिंकेज ब्रेक करायला पाहिजे आणि म्हणून हा लॉकडाऊन सुरू होताना सोमवारी रात्री होतं, तर पुढचे 3 दिवसामध्ये नागरिकांना अत्यावश्यक जे वस्तू किराणा वगैरे आहे ते घरात आणून त्यांना ठेवता येईल म्हणून याला थोडा 2 ते 3 दिवसाच्या विलंबानंतर करायचं पडेल. पण सर, ह्या काळात गर्दी होईल, त्या गर्दीचा इम्पॅक्ट पुढच्या 8 दिवसात दिसेल असं होणार नाही का? जी खरेदीसाठी गर्दी होईल, धावपळ उडली लोकांची, पेट्रोल पंपावर आत्ताच गर्दी होतीये, मला वाटत नाही, कारण तिथून पुढेही 5 दिवस परत लॉकडाऊन राहणारच आहे, त्यामुळे हे आपल्याला मला असं वाटते कॉन्टॅक्ट न ठेवता कसं करायचं याचं जगायची पद्धतच आपल्याला बदलायला लागली. सर, याच्यामध्ये प्रामुख्याने आणखी एक विषय असा आहे की ठाणे असेल, मुंबई असेल, अशा धर्तीवर लॉकडाऊन पुन्हा ज्या वेळेला सुरू झाला त्यावेळेला त्याची वर्गवारी करण्यात आली. जसं की आपल्याकडे आता 10 दिवस करतोय, त्याच्यात 2 टप्पे असतात, मात्र यानंतर पुन्हा लॉकडाऊनचा काही विचार केलाय का, किंवा या सगळ्या 10 दिवसांच्या निरीक्षणामध्ये काय आपल्याला प्रशासनाला अपेक्षित आहे? आपल्याकडे लॉकडाऊनमध्ये 3 गोष्टी अपेक्षित आहे. एक आहे लॉकडाऊन हा कालावधी असा जिथे झपाट्याने जो ग्रोथ रेट वाढतो, पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या वाढते, ती मर्यादित ठेवणे हा पहिला उद्देश आहे. दुसरा उद्देश आहे याची साखळी तोडणे. तिसरा महत्त्वाचा उद्देश आहे आम्हाला जे मोठ्या प्रमाणावर जम्बो फॅसिलिटी क्रिएट करायची आहे आणि प्रत्येक पॉझिटिव्ह रुग्णामागे आता जर 4,500 टेस्ट होतात आणि 1,100 लोक पॉझिटिव्ह येतात, याचा अर्थ 1,100च्या लोकां पॉझिटिव्ह रुग्णांच्या मागे प्रत्येकी 10 ते 15 लोक पॉझिटिव्ह आहेत तिथे त्याच वस्तीमध्ये. त्या सर्वच्या सर्व लोकांच्या टेस्ट 24 तासाच्या आत कशा होतील हे महत्त्वाचं टार्गेट आहे, त्यामुळे पुढच्या 2 दिवसामध्ये आम्ही सर्वे टीम मोठ्या प्रमाणात वाढवणार आणि 100% लोकांचं टेस्टिंग करायचा प्रयत्न करणार. या काळामध्ये शनिवार रविवारीसुद्धा अँटीजेन टेस्ट मोठ्या प्रमाणात घेणार की जेणेकरून आत्तापर्यंत जो प्रश्न होता की 24 तासापेक्षा जास्त वेळ टेस्टला लागतो, तो टेस्टचा टायमिंग 24 तासाच्या आत आणला तर आपल्याला हे मल्टिप्लिकेशन पुन्हा पुन्हा होताना दिसणार नाही. हा खरा मुख्य लॉकडाऊनचा उद्देश हाच आहे की आज जर मला 100 पॉझिटिव्ह आढळले तर त्या 15 लोक तेवढ्या सगळ्यांचं टेस्टिंग किंवा त्याच्यापर्यंत संपर्क हे करणारी व्यवस्था निर्माण करणे हे खरा मुख्य उद्देश आहे.